नमस्कार मित्रांनो, माझ्या 6 स्टँडर्ड क्लास यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण की मी 6वीच्या माय इंग्लिश बुक या चॅप्टरमधील प्रत्येक लेसन, प्रत्येक पोएम ही मराठीत समजून सांगत आहे. तर मित्रांनो, चला आजच्या आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 1.7 आर यू अ DIY किड. तर मित्रांनो, DIY किड म्हणजे काय? तर DIY किड म्हणजे स्वतः करणारा मुलगा. स्वतः, आणि त्याचा DIY याचा फुल फॉर्म डू इट युअर सेल्फ, म्हणजे स्वतः करा. तर मित्रांनो, म्हणजे DIY किड म्हणजे नक्की काय? तर तुम्ही जर तुमचं डेली रुटीन, म्हणजे तुमची जर अंघोळ तुम्ही स्वतः करत असाल, तुम्ही नियमितपणे नखे काढत असाल, तुम्ही तुमचे केस स्वतः विचारत असाल, तर मित्रांनो, किंवा तुम्ही तुमचे कपडे स्वतः धुत असाल, तर आपण तुम्हाला DIY किड असे म्हणू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला आता DIY किड या शब्दाचा अर्थ नक्कीच कळालेला असेल. तर चला मित्रांनो, आपण यामधील पुढील भाग बघूया. When you were very young, your parents or other grown-ups did everything for you. They fed you, washed you, dressed you, and took you around. But things must have changed since then. Now that but things must have changed since then. म्हणजेच तुम्ही ज्यावेळेस तुम्ही खूप लहान होतात, त्यावेळेस तुमच्या पॅरेंट्सनी किंवा तुमच्या इतर प्रौढ व्यक्तींनी तुमच्यासाठी खूप काही केले. त्यांनी तुम्हाला खायला दिले, त्यांनी तुम्हाला अंघोळ घातली, त्यांनी तुम्हाला कपडे घातले, त्यांनी तुम्हाला जवळ उचलून घेतले. पण जसे तुम्ही मोठे होत जाल, त्यानुसार त्या गोष्टींमध्ये बदल होणे आवश्यक आहे. नाऊ दॅट यू आर नियरली 11, यू मस्ट हॅव लर्न टू डू मेनी थिंग्स ऑल बाय युअर सेल्फ. म्हणजे तुम्ही आता 11 तुमचं वय कंप्लीट झालं आहे, म्हणजेच तुम्ही आता 6वीला आहे. या गोष्टी तुम्ही स्वतः करणाऱ्या खूप गोष्टी तुम्ही आता शिकायला हव्यात. ज्या गोष्टी तुम्ही स्वतः करू शकताय, कपडे धुवू शकताय, ह्या गोष्टी तुम्ही आता अशा अनेक गोष्टी तुम्ही आता स्वतः करायला हव्यात किंवा शिकायला हव्यात. नाव यू आर डू इट युअर सेल्फ, म्हणजेच DIY किड. राईट हिअर्स अ लिस्ट ऑफ सम थिंग्स अँड 11 years old child should be able to do, and never mind if you can't do some of these things as yet. There's a whole year for you to learn these things. You will enjoy them. So let's begin our count. म्हणजे यामध्ये असं सांगत आहे की तुम्ही आता DIY किड आहात, म्हणजे तुम्ही स्वतः करू शकणारे मुले तुम्ही आता आहात. आणि खाली यामध्येच आपल्याला काही लिस्ट दिलेली आहे, ज्या लिस्टमध्ये तुम्हाला बघायचं आहे की तुम्ही हे स्वतः करता का, आणि जर नसेल करत तुम्ही, तर तुम्हाला हे शिकायचं आहे. तर चला बघूया आपण काय सांगितलं आहे या लिस्टमध्ये. आणि ह्या अशी लिस्ट आहे, ह्या ज्या 6वीला असताना त्या मुलाला येणं किंवा त्या मुलाने ते करणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. तर चला आपण पहिली लिस्ट बघूया. कॅन यू टेक केअर ऑफ युअर पर्सनल हायजीन. म्हणजे हायजीन म्हणजे आरोग्य. तुम्ही तुमच्या पर्सनल आरोग्याची काळजी घेऊ शकता का, हा प्रश्न या लिस्टमध्ये विचारलेला आहे. तर तुम्ही हा प्रश्न तुम्हाला स्वतःला विचारायचा आहे. तुम्ही तुमच्या पर्सनल आरोग्याची काळजी घेऊ शकता का, हा प्रश्न तुम्हाला स्वतःला विचारायचा आहे. तर त्यामध्ये आपण पहिला पॉईंट बघूया. आय ट्रिम माय नेल्स रेग्युलरली, डू यू. म्हणजे मी माझे नखे नियमितपणे काढतो. तुम्ही काढता का, हा प्रश्न तुम्हाला स्वतःला विचारायचा आहे. तर तुम्ही तुमचे नखे जर स्वतः काढत नसाल, तर तुम्हाला ते काढायला शिकायचे आहे. किंवा तुम्ही जर तुमचे नख नियमितपणे काढत नसाल, तर तुम्हाला ते काढायचे आहे. आय टेक वॉश ऑन माय ओन, आय प्रॉपर वॉश, आय रिमेंबर टू वॉश बिहाइंड माय इयर्स, अंडर आर्म्स, एल्बोज, नीज, एक्सेट्रा. डू यू. अँड आय यूज इनफ वॉटर, नॉट मोर नॉट लेस. म्हणजे मी स्वतः आंघोळ करतो, आणि एकदम चांगल्या प्रकारे आंघोळ करतो. सगळे माझे गुडघे, बगल वगैरे, बगल, गुडघे, एल्बो, माझ्या कानाच्या मागे मी व्यवस्थितरित्या म्हणजे स्वच्छ धुतो. आणि मी पुरेसे पाणी वापरतो आंघोळीसाठी, जास्त पण नाही आणि कमी पण नाही. तर हे तुम्हाला बघायचं आहे, तुम्ही असं करता का. तुम्ही जर नसेल करत, तर तुम्हाला हे करणं शिकायचं आहे.
आय कॅन ऑइल अँड कॉम माय हेअर ऑन माय ओन. आय कॅन वॉश अँड ड्राय माय हेअर ऑन माय ओन. म्हणजे मी माझे केसांना स्वतः तेल लावून विचरू शकतो आणि मी माझे केस धुवून स्वतः वाळू शकतो. तर तुम्हाला हे बघायचं आहे, तुम्ही हे करता का? तर नसेल करत तर तुम्हाला हे करायला शिकायचं आहे. तर त्याच्या खाली आपण नेक्स्ट लिस्ट बघूया. डू यू टेक केअर ऑफ युअर क्लोथ्स. म्हणजे तुम्ही तुमच्या कपड्यांची काळजी घेता का? तर तुम्हाला हा प्रश्न स्वतःला विचारायचा आहे, तुम्ही घेता का? नसेल घेत तर तुम्हाला अशा प्रकारे काळजी घ्यायची आहे. आता मी ते खाली सांगतो. आय कॅन इवन वॉश माय ओन क्लोथ्स वेन नेसेसरी. आय वॉश माय अंडर गारमेंट्स एव्हरी डे. म्हणजे मी जेव्हा मला आवश्यकता असेल तेव्हा मी माझे कपडे धुतो आणि मी माझे आतील चड्डी म्हणजेच अंडर गारमेंट्स, अंडर पॅन्ट वगैरे, बनेल वगैरे मी माझी स्वतः धुतो. तुम्हाला हे प्रश्न, तुम्ही जर हे स्वतः धुत नसाल तर तुम्हाला हे स्वतः धुवायचे आहे, एक DIY किड म्हणून. आय डोंट स्टॅक अप युज्ड अँड सॉइल्ड क्लोथ्स. आय पुट देम इन द washing buckets on time. I brush or scrub the soil parts with soap before I add them to the washing pile. म्हणजे मी जे कपडे आहे धुतलेले किंवा धुवायचे जे कपडे आहेत त्यामध्ये मी वापरलेले आणि ज्यांना जे डाग आहे सॉईलचे म्हणजे मळलेले जे कपडे आहे त्यांना मी त्या कपड्यांमध्ये ठेवीत नाही, गडी वगैरे घालून ठेवीत नाही. मी त्यांना वॉशिंग मशीनमध्ये टाकतो किंवा वॉशिंग बकेटमध्ये टाकतो वेळेवर आणि ते वॉशिंग बकेटमध्ये टाकून त्या कपड्याचा म्हणजे मळलेला जो डाग आहे तो मी ब्रशने घासून काढतो आणि मगच जे कपडे धुण्याचे जे कपडे धुवायचे आहे त्यामध्ये मी त्या कपड्यांना टाकतो. तर तुम्ही जर असे तुम्हाला कपडे धुताना काळजी घ्यायची आहे. तर त्याखाली कॅन आय हँग द क्लोथ्स नीटली. आय कॅन हँग द क्लोथ्स नीटली वेन विदाऊट क्रिजेस टू ड्राय ऑन द क्लोथ्स लाईन. म्हणजे मी माझे कपड्यांना नीट कपडे धुण्याच्या वळणीवर टांगू शकतो गडी पडल्याशिवाय. तर तुम्हालाही अशी तुमच्या कपडे धुतल्याच्या नंतर काळजी घ्यायची आहे. तर त्याच्या खाली बघूया. आय कॅन फोल्ड ऑल क्लोथ्स नीटली. म्हणजे मी सगळ्या माझ्या कपड्यांची घडी व्यवस्थितरित्या घालू शकतो. तर तुम्हालाही अशा प्रकारे तुमच्या कपड्यांची काळजी धुताना वगैरे, धुवून झाल्यावर वगैरे काळजी घ्यायची आहे. तर मित्रांनो, नेक्स्ट पार्ट जर तुम्हाला वाटत असेल तर मी त्यावर व्हिडिओ बनवू तर प्लीज मला कमेंटद्वारे कळवा. तर मित्रांनो, तुम्हाला यामध्ये जर काही अडचण असेल तर प्लीज मला कमेंटद्वारे कळवा. मी नक्की तुमच्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. थँक्यू फॉर वॉचिंग.